दरवर्षी प्रमाणे यावर्षी सुद्धा उद्यापासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. मागच्या 2 वर्षाच्या काळात कोविड-19 या विषाणूच्या संसर्गामुळे आणि शासनाचे वेळोवेळी निर्गमित केलेल्या नियमावलीनुसार आपण नवरात्र उत्सव साजरा केला, परंतु यावर्षी मोठ्या उत्साहात आपण सर्व सण साजरे केलेले आहे आणि अर्थातच नवरात्र उत्सव सुद्धा उद्यापासून आपण फार चांगल्या प्रमाणात साजरे करीत आहोत. उद्यापासून दुर्गा देवी आणि शारदा देवीची स्थापना होणार आहे आणि 9 दिवस आपण वेगवेगळे कार्यक्रम सुरू ठेवणार आहोत. माझी सर्वांना विनंती आहे की आपण या 9 दिवसांमध्ये वेगवेगळे समाज उपयोगी कार्यक्रम राबवावे. तसेच ज्या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशन जळगाव जामोदच्या हद्दीमध्ये अंबादेवी किंवा दुर्गा देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी भल्या पहाटे सकाळी महिला दर्शनासाठी जातात आणि गर्दी करतात. पोलिसांचा बंदोबस्त तर सुरक्षेसाठी असणारच आहे, पण आपण सुद्धा आपल्या गळ्यात घातलेले दागिने किंवा अंगावर घातलेले दागिने सुरक्षित राहतील या दृष्टीनं कमीत कमी दागिने घालून मंदिरामध्ये जावं, किंवा आपल्या हातात जे काही पर्स असेल त्यामध्ये आपली संपत्ती असेल तर ती कमीत कमी असणार या दृष्टीनं आपण प्रयत्न करावे, जेणेकरून आम्हालाही सुरक्षित दृष्ट्या आपली सुरक्षा करता येईल. त्याचबरोबर या 10 दिवसाच्या काळात आता आपण सध्या आझादी का अमृत महोत्सव हे वर्ष आपण 75वं वर्ष फार चांगल्या उत्साहात आपण पार पाडत आहोत, तर त्या दृष्टीनं सुद्धा आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन, समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन सार्वजनिक दुर्गा मंडळ, सार्वजनिक शारदा मंडळ यांनी करावं. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर गर्दी केली जाते, तेथील लोकांनी सुद्धा याच प्रकारच्या सूचनांचं पालन करावं. आता सध्या आपल्या इकडे अफवा पसरवल्या जात आहे की महिला अशा महिला आलेल्या आहेत किंवा पुरुष आलेले आहेत की जे लहान मुलांना पळून नेतात, तर अशा प्रकारच्या कुठल्याही टोळ्या आपल्या हद्दीमध्ये कार्यरत नाहीत, आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत नाहीत. 14 सप्टेंबर 2022 रोजी काही युवकांनी महिलांमधील एखादी महिला जी अशी आहे की मूल चोरून नेते असं समजून एका किन्नरला मारहाण केली आणि विनाकारण त्याला त्रास सहन करावा लागला. जर आपल्याला अशी कोणी संशयित स्त्री पुरुष किंवा त्यांचा समूह जर दिसला तर निश्चितपणे आपण पोलीस स्टेशनला फोन करा, कायदा हातात घेऊन कृपया मारहाण करू नका, त्याची शहानिशा करून त्यांच्यावर निश्चितपणे कायदेशीर कारवाई केली जाईल. तर आपण येणारा उद्यापासून सुरू होणारा नवरात्र उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करा, सुरक्षित दृष्ट्या साजरा करा. मी सर्वांना नवरात्र उत्सवाचा